So blood pressure exerted by blood on the lateral walls of the arteries. That pressure is known as blood pressure. त्या प्रेशरला आपण काय म्हणतो, त्याला आपण ब्लड प्रेशर असं म्हणतो. सपोज कन्सिडर करूयात की दिस इज अवर आर्टरी थ्रू विच द ब्लड इज पास्ड व्हेन द व्हेंट्रिकल्स अंडरगोज सिस्टॉलिक. ज्यावेळेला आपल्या ज्या व्हेंट्रिकल्स आहेत त्या व्हेंट्रिकल सिस्टॉलिक कंडिशन मध्ये जातील, म्हणजे कॉन्ट्रॅक्शन मध्ये जातील. देन ब्लड इज फोर्स्ड इनटू द मेजर आर्टरीज ऑफ अवर बॉडी. ते ब्लड आर्टरी मध्ये जाणार आहे. And when the blood comes into the arteries, this blood apply pressure on the lateral walls of the artery. हे जे ब्लड आहे हे ब्लड आर्टरीच्या ज्या लॅटरल वॉल्स आहेत तर त्या लॅटरल वॉल वर जे काही प्रेशर अप्लाय करेल, दॅट प्रेशर ऑफ ब्लड ऑन दी लॅटरल वॉल्स ऑफ द आर्टरी इज कॉल्ड ब्लड प्रेशर. त्याला आपण ब्लड प्रेशर असं म्हणतो. दिस इज एन आर्टेरियल ब्लड प्रेशर. The arterial blood pressure is managed by the arteries because we know that the arteries are elastic in nature. Artery जे आहे तर त्या artery elastic nature चे असतात. That means the arteries can undergo the process of vasodilation and vasoconstriction. Blood vessel जे आहे तर त्या blood vessels मध्ये डायलेशन जे आहे तर ते डायलेशन होऊ शकतं. सिंपल एक्झाम्पल घेऊयात आपण. बलून, फुगा. वाढदिवसाला जनरली आपण फुगे जे आहेत तर ते फुगे फुगवतो. सुरुवातीला जर आपण बघितला तर तो फुगा एकदम छोटा असतो, परंतु त्या फुग्यामध्ये ज्यावेळेस आपण हवा भरतो, दॅट एअर अप्लाइड्स प्रेशर ऑन द वॉल ऑफ दॅट बलून. त्याच्यावर प्रेशर जे आहे तर ते प्रेशर अप्लाय केलं जातं आणि त्या प्रेशरमुळे बलून जो आहे तर तो बलून फुगतो. कारण की ती जी एअर आहे ती एअर त्या बलूनच्या वॉलवर एक प्रेशर अप्लाय करतं. परंतु जर आपण ती सगळी हवा काढून घेतली तर प्रेशर कसं झालं, प्रेशर कमी झालं आणि बलून काय झाला, बलून परत छोटा झाला. का बलून जेवढा होता तेवढाच राहतो? नाही, बलून कॅन मॅनेज द एअर प्रेशर. तो एअर प्रेशरला मॅनेज करतो. परंतु थोड्या प्रमाणापेक्षा जास्त जर आपण त्याच्यामध्ये हवा भरली तर बलून काय होतो, फुटतो. ज्या पद्धतीने बलून मध्ये ती इलास्टिसिटी आहे, like that the elasticity is also present in our blood vessels, so these blood vessels can manage the blood pressure. म्हणून ब्लडचं जे प्रेशर आहे तर ते ब्लडचं प्रेशर त्या मॅनेज करू शकतात. सिंपल शी गोष्ट आहे. The ventricles are the distributing chambers of the heart, and when the ventricles undergoes contraction, the blood is pumped into the pulmonary trunk and systemic aorta. That means blood enters into the artery, but due to the cardiac output, more amount of blood is entered into the blood vessels. The blood vessel मध्ये येणार आहे. And when the blood enters into the blood vessel, blood flow through these consigned or closed tubes. ब्लडचा फ्लो कुठून होतोय, तर ब्लडचा फ्लो होतो त्या क्लोज ट्यूब मधून. आणि ज्यावेळेला हे ब्लड क्लोज ट्यूब मधून पुढे पळत असतं त्यावेळेला हे ब्लड पुढे जात असताना हेच ब्लड आर्टरीच्या ज्या लॅटरल वॉल्स आहेत त्या लॅटरल वॉलवर प्रेशर अप्लाय करतं अँड आर्टरीज गेट डायलेट टू मॅनेज दॅट प्रेशर. हे जे प्रेशर आहे ह्या प्रेशरला मॅनेज करण्यासाठी आर्टरी काय होतात तर आर्टरी डायलेट होणार आहेत, आर्टरी मोठ्या होणार आहेत. मग ह्याच प्रेशरला आपण म्हणलंय ब्लडचं प्रेशर. इट इज कन्सिडर्ड ऍज अन ब्लड प्रेशर. याला आपण ब्लड प्रेशर असं म्हणलं. आता ब्लड प्रेशर कशाच्या साह्याने मोजल्या जातं? ब्लड प्रेशर इज मेजर्ड विथ द हेल्प ऑफ अन सिंपल इन्स्ट्रुमेंट अँड दॅट इन्स्ट्रुमेंट इज नोन ऍज स्पिग्मोमॅनोमीटर. त्या इन्स्ट्रुमेंटला आपण काय म्हणलं? दॅट इन्स्ट्रुमेंट इज कॉल्ड ऍज अन स्पिग्मोमॅनोमीटर. Spigmomanometer. This instrument is called as an spigmomanometer. याला आपण स्पिग्मोमॅनोमीटर म्हणतो. तुम्ही बघितलं असेल डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण डॉक्टरकडे जातो त्यावेळेस डॉक्टर आपलं ब्लड प्रेशर मोजतात, आपल्याला स्लीपिंग पोझिशन मध्ये ते झोपायला सांगतात. आपण झोपतो आणि झोपल्याच्या नंतर एक रबर कफ असतो किंवा कॅनव्हासचा कफ आहे जो की आर्मच्या भोवती गुंडाळला जातो. डॉक्टर काय करतात, आर्मच्या बाजूला कफ जो आहे तर तो कफ गुंडाळतात. त्याचा एक ट्यूब जो आहे तर तो मर्क्युरी मीटर सोबत जोडलेला असतो आणि त्याच्यापासून दुसरा निघणारा एक जो रबर ट्यूब आहे तर ती एका पंप सोबत जोडल्या गेलेली असते. आणि डॉक्टर काय करतात, त्या पंपच्या साह्याने तो जो रबर कफ आहे त्याच्यामध्ये काय भरतात, हवा भरतात. हवा भरल्याच्या नंतर आपल्या आर्मवर आपल्याला एक प्रेशर जे आहे तर ते प्रेशर जाणवायला लागतं.
डॉक्टर जवळपास 210 mmHg पर्यंत त्याच्यामध्ये प्रेशर जे आहे तर ते प्रेशर अप्लाय करतात. म्हणजे आपल्या आर्मवर त्यावेळेस पडणारं प्रेशर किती असतं? 210 mmHg. इथपर्यंत का न्यायचं प्रेशर? कारण की आपल्या हातामधून येणारी एक आर्टरी आहे. आपल्याला माहित आहे की अवोर्टाचा जो असेंडिंग अवोर्टा आहे त्याच्यापासून पुढे येणारा तो म्हणजे आर्च ऑफ अवोर्टा, आणि त्या आर्च पासून 3 आर्टरी निघाल्या होत्या ज्या वरच्या बॉडी पार्टला ब्लड सप्लाय करतात. त्याच्यामधली एक आर्टरी होती दॅट इज अ ब्रॅकिओसेफॅलिक. तर ती जी ब्रॅकियल आर्टरी आहे तर ती आपल्या आर्म मध्ये प्रेझेंट असते. आणि आपण काय करतो? ब्रॅकियल आर्टरी जी आहे तर त्या ब्रॅकियल आर्टरीवर एक प्रेशर अप्लाय करतो. ऍट द प्रेशर ऑफ 210 mmHg द ब्रॅकियल आर्टरीज गेट कोलॅप्स. कोलॅप्स होणं म्हणजे काय? कोलॅप्स होणं म्हणजे तुटून जाणे नाही. कोलॅप्स होणं म्हणजे आर्टरी जी आहे जी गोल आकाराची होती आता ती पूर्णतः पिचकून जाणार आहे. ती आर्टरी काय होणार आहे? ती पूर्णतः बंद होणार आहे. सुरुवातीला अशी गोल आर्टरी होती आणि ज्यावेळेस हिच्यावर प्रेशर अप्लाय केला जाईल ती आर्टरी पूर्णतः दबेल आणि पुढच्या पार्ट मध्ये जो ब्लडचा फ्लो आहे तो काय होईल? तो होईल स्टॉप. हे आहे त्या स्पिग्मोमॅनोमीटरचं पहिलं काम. आता आपल्याला त्या ब्लडचा जो फ्लो होत असताना त्याचे जे आवाज आहेत तर ते आवाज ऐकायचे आहेत आपल्याला. आणि आवाज ऐकण्यासाठी आपण वापरतो काय? स्टेथोस्कोप. आणि तुम्ही बघितलं असेल की तो जो कॅनव्हासचा कफ असतो त्याच्या समोर डॉक्टर एक स्टेथोस्कोप जो आहे तो स्टेथोस्कोप ठेवतात आणि तो स्टेथोस्कोप कानाला लावतात. आणि मग डॉक्टर दमादमाने ते जे एअरचं प्रेशर आहे जे त्या कॅनव्हास कफ मध्ये होतं ते प्रेशर काय करतात? दमादमाने कमी करायला लागतात. आणि प्रेशर जसं जसं कमी होईल तसं त्या आर्टरीवरचं प्रेशर सुद्धा काय होणार आहे? कमी कमी होत जाणार आहे. आणि एका सर्टन पॉइंटला जी आर्टरी पूर्णतः बंद झाली होती ती थोडीफार ओपन व्हायला लागतंय. आणि आर्टरी ओपन झाली की या ओपन झालेल्या आर्टरी मधून ब्लडचा एक फ्लो जो आहे तर तो रशिंग करून पुढे जायला लागतो. ब्लड फ्लो होतं. एकदम ब्लड फ्लोचा जो आवाज आहे तो ब्लड फ्लोचा आवाज येतो. आणि डॉक्टर त्यावेळेला पहिलं प्रेशर जे आहे ते पहिलं प्रेशर नोट करतात. आणि दमादमाने परत हवा जी आहे तर ती कमी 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 करत जातात. कुठपर्यंत? जोपर्यंत साऊंड मफल होणार नाही, म्हणजे साऊंड डिसअपियर होणार नाही ब्लड फ्लोचा, तिथपर्यंत प्रेशर काय करतात? कमी करतात. आणि ज्या ठिकाणी ब्लडचा साऊंड डिसअपियर झाला पूर्णतः दॅट इज द सेकंड ब्लड प्रेशर. ते ब्लड प्रेशर कुठलं असणार आहे? ते दुसरं ब्लड प्रेशर असणार आहे. म्हणजे आपण ब्लड प्रेशर मेजर करत असताना ब्लड फ्लोचे साऊंड ऐकतो. सो दिस इज ऑल्सो अन अस्क्युलेटरी मेथड. ही काय असणार आहे? ही अस्क्युलेटरी मेथड असणार आहे. अस्क्युलेटरी म्हणजे काय? ऐकणे. ब्लड प्रेशर काउंट करत असताना ब्लड फ्लोचे आवाज जे आहेत तर ते आवाज आपण ऐकतो आणि त्यावरून आपण ब्लड प्रेशर जे आहे ते ब्लड प्रेशर काउंट करतो. ब्लड प्रेशर इज ऑलवेज मेजर्ड इन mm ऑफ Hg. कशामध्ये मोजल्या जातं? mm ऑफ Hg. mmHg याच्यामध्येच तुमचं ब्लड प्रेशर जे आहे तर ते ब्लड प्रेशर हे नेहमीसाठी काउंट केल्या जाणार आहे. मर्क्युरीचाच वापर का केला जातो? ब्लड प्रेशर काउंट करण्यासाठी मर्क्युरीचाच का वापर करायचा? वॉटर वापरला असतं तर चाललं असतं ना, पण वॉटरचा आपण वापर करत नाही बिकॉज मर्क्युरी इज डेन्सर दॅन वॉटर. मर्क्युरी जी आहे तर ती मर्क्युरी ही वॉटर पेक्षा डेन्सर नेचरची असते. त्याच्यामुळे स्पिग्मोमॅनोमीटर मध्ये आपण मर्क्युरीचा वापर करतो. Sphygmomanometer is nothing but this is an mercurymeter in which we use mercury to count the blood pressure, and blood pressure is always represented in mm of Hg. Now, on the basis of systole and diastole of the ventricles, ventricleच्या सिस्टॉलीचा आणि डायस्टॉलीचा जर आपण विचार केला, on the basis of the systole and diastole the blood pressures are mainly of two type. दोन प्रकारचे ब्लड प्रेशर जे आहेत तर ते दोन प्रकारचे ब्लड प्रेशर्स आपल्याला पाहायला मिळतात. The first type of blood pressure is systolic blood pressure. पहिला जो ब्लड प्रेशरचा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो that first type of blood pressure is systolic. Systolic blood pressure. It is also called as an SBP, that is systolic blood pressure. Systolic blood pressure is always developed when the ventricle undergoes systole. ज्यावेळेस व्हेंट्रिकलची सिस्टोली होणार आहे, ज्यावेळेला व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन होणार आहे,
When the ventricles undergoes contraction, there is a positive cardiac output. Ventricle contraction मध्ये गेली की तुमच्या ज्या मेजर आर्टरीज आहेत त्या मेजर आर्टरीज मध्ये ब्लडचा फ्लो जो आहे तर तो ब्लडचा फ्लो इन्क्रीज केला जाणार आहे. ब्लड कुठे येणार आहे? ब्लड मेजर आर्टरीज मध्ये येणार आहे. आणि आपल्याला माहित आहे स्ट्रोक व्हॉल्यूम ऑफ अवर व्हेंट्रिकल्स इज अबाउट 70 ml. म्हणजे पर स्ट्रोक 70 ml ब्लड जे आहे तर ते तुमच्या मेजर आर्टरी मध्ये काय केलं जातं? पास केलं जातं. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्टरी मध्ये ब्लड येतं आणि ब्लड आल्याच्या नंतर दिस ब्लड अप्लाय प्रेशर ऑन द लॅटरल वॉल्स ऑफ द आर्टरी. त्या आर्टरीच्या लॅटरल वॉलवर प्रेशर अप्लाय करायला लागेल. अँड व्हेन द प्रेशर इज अप्लाइड ऑन द लॅटरल वॉल्स ऑफ द आर्टरीज, then arteries undergoes the process of dilation to manage that blood pressure. कारण की आर्टरी काय होणार आहे? आर्टरी ताणल्या जाणार आहे. आर्टरी मध्ये आपल्याला माहिती आहे देयर इज अ प्रेझेन्स ऑफ 3 कॉन्सेंट्रिक लेअर. सगळ्यात बाहेरचा ट्युनिका एक्सटर्ना, त्याच्यानंतरचा ट्युनिका मीडिया आणि सगळ्यात आत असणारा दॅट इज अ ट्युनिका इंटरना और ट्युनिका इंटिमा. अँड इन दिस ट्युनिका इंटरना देयर इज ऑल्सो प्रेझेन्स ऑफ द 2 layers. The innermost that is squamous epithelium, and at the outer side of the squamous epithelium there is a presence of an elastic membrane. तिथे पूर्ण इलास्टिक कनेक्टिव्ह टिश्यू प्रेझेंट होता. and this elastic connective tissue in the wall of blood vessels gives elasticity to the blood vessels. जर आपण एक नॉर्मल हेल्दी पर्सन बघितला, in a normal healthy person the systolic blood pressure is always 120 mmHg. हेल्दी नॉर्मल पर्सन मध्ये ब्लड प्रेशर जे आहे तर ते 120 mmHg च असतं. मेल मध्ये आपण याचा विचार करतोय, मेल मध्ये ते 120 mmHg च असतं. आणि आपण जर फिमेल्सचा विचार केला तर इन अ नॉर्मल साइज अडल्ट फिमेल द सिस्टॉलिक ब्लड प्रेशर इज 115 mmHg. इन फिमेल्स द ब्लड प्रेशर इज लोअर दॅन द मेल. फिमेल मध्ये जे ब्लड प्रेशर आहे तर ते फिमेल मध्ये ब्लड प्रेशर मेल पेक्षा थोडंसं कमी असतं. म्हणून मेलचा जर आपण विचार केला तर मेल मध्ये ते असतं 120 mmHg च आणि फिमेल मध्ये जर आपण विचार केला तर फिमेल मध्ये असतं ते 115 mmHg च. बट दिस ब्लड प्रेशर डेव्हलप्स ड्युरिंग द व्हेंट्रिक्युलर सिस्टॉली. कधी झालं? व्हेंट्रिकल ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेल्या त्यावेळेस व्हेंट्रिकल मधून ब्लड बाहेर पडलं आणि बाहेर पडलेल्या ब्लडने आर्टरीच्या लॅटरल वॉलवर प्रेशर अप्लाय केलं आणि त्या प्रेशरला आपण म्हणलं सिस्टॉलिक ब्लड प्रेशर. सो इट इज ऑलवेज हायर. सिस्टॉलिक ब्लड प्रेशर हे नेहमीसाठी जास्तच असणार आहे. आता दुसऱ्या प्रकारचं ब्लड प्रेशर आपल्याला पाहायला मिळतं. दुसऱ्या प्रकारचं ब्लड प्रेशर कुठलं आहे? द सेकंड टाइप ऑफ द ब्लड प्रेशर इज नोन ॲज डायस्टॉलिक. Diastolic blood pressure. Diastolic blood pressure. Diastolic blood pressure is created during the ventricular diastole. इथे महत्व कोणाला आहे? व्हेंट्रिकलच्या सिस्टॉली आणि डायस्टॉलीला महत्व आहे. व्हेंट्रिकलची सिस्टॉली होत असताना सिस्टॉलिक ब्लड प्रेशर डेव्हलप होईल. But the pressure which develops during the ventricular diastole, असं प्रेशर जे व्हेंट्रिक्युलर डायस्टॉलीच्या वेळेला तयार होतं, that pressure is known as diastolic blood pressure. त्याला आपण डायस्टॉलिक ब्लड प्रेशर म्हणतो. कंडिशन लक्षात घ्या काय आहे? डायस्टॉलिक कंडिशन. डायस्टॉली कोणाची? डायस्टॉली व्हेंट्रिकल्सची. व्हेंट्रिकल रिलॅक्सेशन मध्ये जातात. and when the ventricles are relaxed, then there is a positive cardiac output or zero cardiac output. Zero cardiac output. जर तुमची व्हेंट्रिकल रिलॅक्स कंडिशन मध्ये असेल तर व्हेंट्रिकल मधून ब्लड बाहेर टाकल्या जातं? नाही टाकल्या जात. मग जर व्हेंट्रिकल मधून ब्लडच बाहेर पडत नसेल तर इथे प्रेशर कसं जनरेट होईल? प्रेशर तर डेव्हलपच नाही व्हायला पाहिजे. म्हणून डायस्टॉलिक ब्लड प्रेशर मध्ये फक्त एक गोष्ट महत्वाची आहे की व्हेंट्रिकल डायस्टॉलिक कंडिशन मध्ये असतात परंतु ब्लड बाहेर येत नाहीये. ब्लड तुमच्या मेजर आर्टरी मध्ये जात नाहीये आणि ब्लड जर तुमच्या मेजर आर्टरी मध्ये एंट्रीच करत नसेल तर ते प्रेशर कसं जनरेट करेल? म्हणजे ब्लड प्रेशर तर सिस्टॉलिक कंडिशन मध्ये डेफिनेटली जनरेट होणार आहे. डायस्टॉलिक कंडिशन मध्ये जर ब्लड तुमच्या ब्लड व्हेसल मध्ये येतच नसेल तर प्रेशर कसं डेव्हलप होणार आहे?
परंतु आपल्यामध्ये डायस्टॉलिक ब्लड प्रेशर असतं. जरी व्हेंट्रिकलने ब्लड आर्टरीमध्ये पास नाही केलं तरीही एक प्रकारचं प्रेशर त्या ठिकाणी डेव्हलप होतं. आणि याला रेफरन्स घ्यावा लागतो आपल्याला सिस्टॉलिक कंडिशनचा. परत जाऊयात त्या सिस्टॉलिक कंडिशन मध्ये. काय झालं होतं सिस्टॉलीमध्ये? सिस्टॉलिक कंडिशन मध्ये व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन झालं होतं. व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेली की व्हेंट्रिकल मधून ब्लड कुठे आलं होतं? ब्लड आलं होतं आपल्या आर्टरीज मध्ये. आलेल्या ब्लडमुळे काय झालं होतं? आर्टरीच्या लॅटरल वॉलवर एक प्रेशर जे आहे तर ते प्रेशर अप्लाय झालं होतं. आणि आर्टरीचं काय झालं होतं? टू मॅनेज द ब्लड प्रेशर आर्टरीज अंडरगोज डायलेशन. आर्टरी काय झाल्या होत्या? डायलेशन मध्ये गेल्या होत्या. परंतु आर्टरीचं एक बेसिक कॅरेक्टर माहिती आहे आपल्याला. आर्टरीज आर इलॅस्टिक इन नेचर. जर आर्टरीचं ल्युमेन मोठं झालेलं असेल जास्त ब्लड आल्यामुळे, ब्लड जर कमी झालं तर आर्टरीचं ल्युमेन काय होईल? परत कॉन्ट्रॅक्ट होऊन जाईल. त्याचं काय होईल? त्याचं रिकन्स्ट्रिक्शन होऊन जाईल, त्याची रिकॉइलिंग होऊन जाईल परत. अँड व्हेन द आर्टरीज अंडरगोज रिकॉइलिंग or reconstruction again, or that is also called as an vasocontraction. जर तुमच्या आर्टरी व्हॅसो कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेल्या तर आर्टरीची वॉल ह्या ब्लडवर प्रेशर अप्लाय करते. आर्टरीची जी वॉल आहे तर त्या आर्टरीच्या वॉल कडून ब्लडवर प्रेशर अप्लाय केलं जातं. सुरुवातीला ब्लड आर्टरीमध्ये आलं, आर्टरीच्या वॉल काय झाल्या? डायलेट झाल्या. आता ब्लड कमी झालं. ब्लड कमी झालं की आर्टरीज आर इलास्टिक इन नेचर. आर्टरी परत आकाराने छोट्या झाल्या. आर्टरी छोटी झाली की या आर्टरी कडून किंवा आर्टरीच्या वॉल कडून जे ब्लडवर प्रेशर अप्लाय होणार आहे यावेळेला दॅट इज कॉल्ड ॲज अन डायस्टॉलिक ब्लड प्रेशर. दो इन द डायस्टॉलिक कंडिशन द कार्डियक आउटपुट इज 0 but the pressure is developed and that pressure is not developed by the blood but that pressure is developed by arterial wall on the blood. So the flow of blood is maintained. म्हणून ब्लडचा जो फ्लो आहे तर तो ब्लडचा फ्लो काय राहणार आहे? तर तो मेंटेन राहणार आहे. मग हे जे प्रेशर डेव्हलप होतं तर हे डायस्टॉलिक कंडिशन असताना डेव्हलप होतं. म्हणून त्या प्रेशरला आपण डायस्टॉलिक ब्लड प्रेशर असं म्हणतो. किंवा हे प्रेशर व्हेंट्रिकलची डायस्टॉलीमुळे डेव्हलप होतं. कारण की व्हेंट्रिकल डायस्टॉलिक कंडिशन मध्ये चालल्या त्यावेळेला ते डेव्हलप होतं. म्हणून त्या प्रेशरला आपण डायस्टॉलिक ब्लड प्रेशर म्हणलं. सिस्टॉलिक आणि डायस्टॉलिक ब्लड प्रेशर मध्ये खूप फरक आहे. सिस्टॉलिक ब्लड प्रेशर मध्ये ब्लड बाहेर पडतं आणि डायस्टॉलिक ब्लड प्रेशर मध्ये ब्लड बाहेर पडत नाही. सिस्टॉलिक ब्लड प्रेशर मध्ये आर्टरीचं ल्युमेन मोठं होतं आणि डायस्टॉलिक ब्लड प्रेशर मध्ये आर्टरीचं ल्युमेन काय होतं? छोटं होतं. दोघांमध्ये हा मुख्य फरक आहे. ओके. सिस्टॉलिक ब्लड प्रेशर मध्ये ब्लड प्रेशर अप्लाय करतं आणि डायस्टॉलिक ब्लड प्रेशर मध्ये आर्टरीची जी वॉल आहे ती ब्लडवर प्रेशर अप्लाय करते. म्हणून दोघांमधला हा मुख्य फरक लक्षात ठेवा. डायस्टॉलिक ब्लड प्रेशरचा जर आपण विचार केला तर नॉर्मल हेल्दी पर्सन मध्ये डायस्टॉलिक ब्लड प्रेशर इज ऑलवेज लेसर दॅन द सिस्टॉलिक ब्लड प्रेशर. अँड दिस डायस्टॉलिक ब्लड प्रेशर इन अ नॉर्मल अडल्ट ऑफ नॉर्मल साइज त्या पर्सन मध्ये सिस्टॉलिक ब्लड प्रेशर जे असेल दॅट इज 80 mmHg. ते किती असतं? ते असतं 80 mmHg. हे 80 mmHg असेल मेल मध्ये. आणि फिमेल मध्ये किती असेल? फिमेल मध्ये तर ब्लड प्रेशर मेल पेक्षा लोच असतं बेसिकली. तर फिमेल मध्ये हे जे प्रेशर आहे दिस प्रेशर इन फिमेल इज 75 mmHg. हे फिमेल मध्ये असणार आहे. कन्फ्युजन होत असेल व्हॅल्यूज मध्ये तर फक्त एक व्हॅल्यू लक्षात ठेवा. 120/80 ही व्हॅल्यू आहे, हीच लक्षात ठेवायची. दिस इज अन सिस्टॉलिक ब्लड प्रेशर. दिस वन इज अन डायस्टॉलिक ब्लड प्रेशर. Systolic and diastolic blood pressures are represented in a specific manner. ते स्पेसिफिक मॅनरने रिप्रेझेंट केले जातात. डॉक्टरकडे तुम्ही जर गेलात आणि डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन जर तुम्ही बघितलं तर डॉक्टर त्याच्यावर तुमचे काय जे सिम्पटम्स होते ना ते सगळे सिम्पटम्स लिहितात. तुमच्या बॉडीचं टेम्परेचर किती होतं, तुमचं ब्लड प्रेशर किती होतं, तुमचे हार्टबीट किती होते. ब्लड प्रेशर लिहित असताना डॉक्टर अशा पद्धतीने ब्लड प्रेशर लिहिणार आहेत. 120/80 mmHg. फक्त एवढंच लिहितील. ते काय आहे काय नाही काहीच लिहिणार नाहीत. आपण समजून घ्यायचं दॅट इज द ब्लड प्रेशर. आणि याच्यापैकी सिस्टॉलिक ब्लड प्रेशर कुठला असणार आहे? 120 इज द सिस्टॉलिक अँड 80 इज डायस्टॉलिक. हे डायस्टॉलिक ब्लड प्रेशर असणार आहे. सिस्टॉलिक ब्लड प्रेशर हे नेहमी वर लिहिलं जातं आणि डायस्टॉलिक ब्लड प्रेशर हे नेहमीसाठी खाली लिहिलं जातं. हे अशा पद्धतीने ब्लड प्रेशर जे आहेत तर ते रिप्रेझेंट केले जातात.
blood pressure. That next blood pressure is known as pulse pressure. Pulse pressure. It is also called as an PP. Pulse pressure जे आहे तर ह्या pulse pressure ला PP म्हणलं जातं. Pulse pressure is the difference between the systolic and diastolic blood pressures. Systolic आणि diastolic blood pressure मधला जो काही difference असेल, that difference in between the systolic and diastolic blood pressure is called pulse pressure. त्याला pulse pressure असं म्हणलं जातं. Remember, pulse pressure is a different thing and pulse is the different thing. Pulse is only the pressure wave. Pulse काय असते? Pulse आपण म्हणतो ना, हार्टबीट ला कधी कधी आपण पल्स म्हणतो, कधी कधी त्यासाठी दुसरा एक सिनोनिम म्हणून आपण शब्द वापरतो. आपण काय शब्द वापरतो? पल्स. हार्टबीट आपल्याला इथे जाणवतात कारण की आर्टरी मधून जे ब्लड फ्लो होतं ना त्याच्यामध्ये जर्क्स असतात. काय असतात? जर्क. जेवढं व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन होईल आणि ब्लड जेवढं बाहेर पडेल, प्रत्येक वेळेला ब्लड बाहेर पडत असताना ते झटके जाणवतात आपल्याला. दीज आर द प्रेशर वेव्स. आणि त्या ज्या प्रेशर वेव्ह आहेत त्या प्रेशर वेव्स म्हणजेच पल्स. जेवढे तुमचे हार्टबीट तेवढ्याच तुमच्या पल्स असतात. आणि पल्स प्रेशर मात्र वेगळी गोष्ट आहे. पल्स प्रेशर मीन्स द डिफरन्स बिटवीन द सिस्टॉलिक अँड डायस्टॉलिक ब्लड प्रेशर. या दोघांच्या मधला जो काही फरक निघणार आहे त्या फरकाला आपण पल्स प्रेशर असं म्हणतो. So pulse pressure is equal to, or PP is equal to, systolic blood pressure minus diastolic blood pressure. Systolic आणि diastolic blood pressure मधला जो काही डिफरन्स असणार आहे, that difference is known as pulse pressure. काय तो डिफरन्स? 120 minus 80 is equal to 40 mmHg. हे पल्स प्रेशर आपल्याला पाहायला मिळतं. किती सोपं आहे बघा. 4 1 4, 4 2 8, 4 3 12. दॅट मीन्स 3:2:1 हा रेशो असतो आपल्या 3 प्रेशर्सचा. 3 म्हणजे सिस्टॉलिक ब्लड प्रेशर, 2 म्हणजे डायस्टॉलिक ब्लड प्रेशर, 1 म्हणजे पल्स प्रेशर. 1च्या ठिकाणी आपण ठेवली 40 ही व्हॅल्यू, 2च्या ठिकाणी ठेवली आपण 80 ही व्हॅल्यू आणि 3च्या ठिकाणी ठेवली आपण 120 ही व्हॅल्यू. बघा 4 1 4, 4 2 8, 4 3 12 हे एका नॉर्मल हेल्दी अडल्ट पर्सन मधलं कॅल्क्युलेशन आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीने त्या पर्सनचा पल्स प्रेशर जो आहे तर ते पल्स प्रेशर हे आपल्याला कॅल्क्युलेट करता येतं. पल्स प्रेशर कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण कुठल्याही इन्स्ट्रुमेंटची मदत घेतली नाही. जर आपल्याला सिस्टॉलिक आणि डायस्टॉलिक ब्लड प्रेशर सापडलं, त्याच्या व्हॅल्यूज कळाल्या, तर आपल्याला पल्स प्रेशर जे आहे तर ते इझिली कॅल्क्युलेट करता येतं. काही नाही, सिस्टॉलिक मधून डायस्टॉलिकला मायनस करा, उरलेली व्हॅल्यू म्हणजे काय असणार आहे तुमची, दॅट इज युअर पल्स प्रेशर. आता चौथ्या प्रकारचं प्रेशर आपल्याला काढता येतं, दॅट इज अ मॅप. मॅप, MAP. मॅप मीन्स मीन आर्टेरियल प्रेशर. मीन आर्टेरियल प्रेशर और इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अन मॅप. याला आपण मॅप सुद्धा म्हणतो. इट इज व्हेरी सिंपल. Mean arterial pressure is approximately equals to the diastolic blood pressure. काय म्हणलंय? अप्रॉक्सिमेटली म्हणजे तंतोतंत नाही, ढोबळमानाने. जे आपलं डायस्टॉलिक ब्लड प्रेशर आहे त्या डायस्टॉलिक ब्लड प्रेशर एवढंच असतं. सो मीन आर्टेरियल ब्लड प्रेशर इज अप्रॉक्सिमेटली सिमिलर विथ डायस्टॉलिक ब्लड प्रेशर प्लस 1/3 ऑफ PP. दॅट मीन्स पल्स प्रेशर. यांची जर आपण बेरीज केली तर मीन आर्टेरियल ब्लड प्रेशर जे आहे म्हणजे आपल्या सगळ्या ब्लड प्रेशरचा मीन जो आहे तर तो मीन आपल्याला काढता येतो. सो मॅप इज इक्वल टू मीन आर्टेरियल प्रेशर इज इक्वल टू सिमिलर विथ डायस्टॉलिक ब्लड प्रेशर. डायस्टॉलिक ब्लड प्रेशर plus 1/3 of pulse pressure. याच्या साह्याने तुम्हाला मीन आर्टेरियल प्रेशर जे आहे तर ते मीन आर्टेरियल प्रेशर इझिली कॅल्क्युलेट करता येतं. याच्यासाठी आपल्याकडे एक पेशंट आला होता आणि तुम्ही डॉक्टर आहात सगळेजण, आता भविष्यात होणारे किंवा आताच झालेले.
तर तुम्हाला त्या पर्सनचं मीन आर्टेरियल प्रेशर कॅल्क्युलेट करायचं. मीन आर्टेरियल प्रेशर जर तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं असेल तर तुम्हाला स्पिग्मोमॅनोमीटर आणि स्टेथोस्कोप हे दोन इन्स्ट्रुमेंट लागणार आहेत. सगळ्यात पहिले रबर कप जो आहे तर तुम्ही गुंडाळणार, त्याच्यानंतर त्या पर्सनची ब्रॅकियल आर्टरी तुम्ही पहिल्यांदा कोलॅप्स करणार 210 mmHg प्रेशरने, आणि त्याच्यानंतर दमादमाने प्रेशर जे आहे तर ते रिलीज करणार. प्रेशर रिलीज करत जाल त्यावेळेस एका सर्टन पॉइंटला ब्लडचा एक लाऊड आणि रशिंग साऊंड तुम्हाला ऐकू येतो, दॅट इज द सिस्टॉलिक ब्लड प्रेशर. आणि तुम्ही लिहिता सिस्टॉलिक ब्लड प्रेशर ऑफ दॅट पर्सन इज 120, 120 आहे. परत तुम्ही त्या रबर कप मधलं प्रेशर जे आहे तर ते परत हवा सोडून देता आणि एका सर्टन पॉइंटला ब्लडचा जो साऊंड आहे तो मफल होत होत तो डिसॅपियर होतो, आणि ज्या ठिकाणी तो डिसॅपियर झाला ते प्रेशर तुम्ही म्हणता दॅट इज द डायस्टॉलिक ब्लड प्रेशर. आणि तुम्ही लिहिता 120/75 mmHg. हे असं लिहून दिलं तुम्ही त्या पर्सनला. म्हणजे त्या पर्सनचं सिस्टॉलिक ब्लड प्रेशर काय झालं, आता सिस्टॉलिक ब्लड प्रेशर होतं 120, डायस्टॉलिक ब्लड प्रेशर किती झालं 75 mmHg. ओके, तुम्ही म्हणाल सर असं कसं होतं, काही होऊ शकतं. हे अशा पद्धतीने आहे. आता तुम्हाला त्या पर्सनचं सिस्टॉलिक ब्लड प्रेशर मिळालं, डायस्टॉलिक ब्लड प्रेशर मिळालं, याच्यावरून तुम्हाला काय कॅल्क्युलेट करता येतं, पल्स प्रेशर जे आहे तर ते पल्स प्रेशर तुम्हाला इझिली कॅल्क्युलेट करता येतं. पल्स प्रेशर किती असेल, पल्स प्रेशर इज इक्वल टू सिस्टॉलिक ब्लड प्रेशर मायनस डायस्टॉलिक ब्लड प्रेशर. येतं किती मग तुमचं पल्स प्रेशर किती 45 mmHg. This one is an pulse pressure PP of that person. Now we have to calculate the map. Mean arterial pressure आता आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. काय फॉर्म्युला तयार केला आपण मीन आर्टेरियल प्रेशर साठीचा? आपण म्हणलं की मीन आर्टेरियल प्रेशर इज अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू डायस्टॉलिक ब्लड प्रेशर प्लस 1/3 ऑफ पल्स प्रेशर. ओके, मग आता इथे डायस्टॉलिक ब्लड प्रेशर किती असेल, डायस्टॉलिक ब्लड प्रेशर इज 75 mmHg चं डायस्टॉलिक ब्लड प्रेशर आहे, प्लस 1/3 ऑफ पीपी. 1/3 ऑफ पीपी या काढण्यासाठी आपण काय केलं, सिस्टॉलिक ब्लड प्रेशर मायनस डायस्टॉलिक ब्लड प्रेशर. सो 75 प्लस 1/3 ऑफ 120 मायनस 75 इज इक्वल टू 75 प्लस 1/3 ऑफ 45. 45 चा 1/3 किती येतो आता 75 प्लस 15 इज इक्वल टू किती 90 mmHg. That is the mean arterial pressure of that person. Factors affecting blood pressure. The first factor which affect the blood pressure, that factor is the age. Age. हे पहिलं फॅक्टर आहे. As the age increases, blood pressure increases. जसं जसं तुमचं वय वाढत जाणार आहे तसं तसं तुमचं ब्लड प्रेशर जे आहे तर ते ब्लड प्रेशर वाढत जातं. एक 8-10 वर्षाचा मुलगा कधी कंप्लेन करतो का की मला ब्लड प्रेशरचा त्रास आहे म्हणून? नाही. 20-25 वर्षाचा तरुण नाही. परंतु 50 वर्षाच्या पुढे किंवा 45 वर्षाच्या पुढे आपण सरकायला लागलो की ब्लड प्रेशरचा जो प्रॉब्लेम आहे तर तो ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम आपला सुरू व्हायला लागतो. त्याचं मुख्य कारण हे आहे की ऍज द एज इन्क्रीजेस द इलास्टिसिटी ऑफ आवर ब्लड व्हेसल्स डिक्रीजेस. जसं जसं आपलं वय वाढत जाईल तशी तशी आपल्या ज्या ब्लड व्हेसल्स आहेत त्या ब्लड व्हेसलची जी इलास्टिसिटी आहे ती इलास्टिसिटी काय होत जाईल, कमी कमी होत जाईल. ऍज द एज इन्क्रीजेस ब्लड प्रेशर इन्क्रीजेस. सो ब्लड प्रेशर इज डायरेक्टली प्रपोर्शनल विथ एज. यांचं रिलेशन कसं आहे, यांचं रिलेशन आपल्याला डायरेक्टली प्रपोर्शनल रिलेशन जे आहे तर ते रिलेशन हे पाहायला मिळतं. सो दिस इज अ वन फॅक्टर, एक फॅक्टर झालं. सेकंड फॅक्टर इज द सेक्स. दुसरं फॅक्टर आहे सेक्स. मेल आणि फिमेल यांच्यामध्ये सुद्धा ब्लड प्रेशर हे वेगवेगळं असतं. इन मेल द ब्लड प्रेशर इज ऑलवेज हायर दॅन द फिमेल्स. मेल मध्ये ब्लड प्रेशर जे आहे तर ते फिमेल पेक्षा नेहमी कसं असतं, ते नेहमी जास्त असतं. आणि फिमेल मध्ये ब्लड प्रेशर कसं असतं, ते ब्लड प्रेशर हे नेहमी कमी असणार आहे. आताच आपण बघितलं होतं सिस्टॉलिक डायस्टॉलिक ब्लड प्रेशर मेल मध्ये असणार आहे 120/80 mmHg चं आणि फिमेल मध्ये असणार आहे
115/75 mmHg म्हणजे फिमेल मध्ये ब्लड प्रेशर हे नेहमी कमीच असतं. परंतु कुठपर्यंत? जोपर्यंत फिमेल मेन्स्ट्रुअल सायकल्स ह्या सुरू असतात तोपर्यंत फिमेल मध्ये ब्लड प्रेशर मेल पेक्षा कमी असतं. बट वेन द मेन्स्ट्रुअल सायकल्स, फिमेल मेन्स्ट्रुअल सायकल ज्यावेळेस त्या फिमेल मधल्या सीज होतात, त्या बंद होतात, त्यांचा मासिक धर्म ज्यावेळेस बंद होतो त्यावेळेस त्या फिमेल मधले ब्लड प्रेशर मेलच्या इक्वल आलेलं असतं. म्हणजे फिमेल मध्ये वयाच्या 45व्या वर्षापर्यंत ब्लड प्रेशरचा काहीच प्रॉब्लेम नसतो. परंतु एकदा का त्या फिमेल मध्ये मिनोपॉज आला, मिनोपॉज मीन्स सिजेशन ऑफ द मेन्स्ट्रुअल सायकल, त्या फिमेल मधल्या मेन्स्ट्रुअल सायकल बंद होणे, आणि जर त्या बंद झाल्या तर मात्र त्या फिमेलचं ब्लड प्रेशर मेलच्या बरोबरीला येऊन पोहोचतं आणि त्याच्यानंतरच फिमेलला ब्लड प्रेशरचे त्रास सुरू होतात. नंतर तिसरं फॅक्टर आहे जे ब्लड प्रेशरवर परिणाम करतं, दॅट इज द इलास्टिसिटी. इलास्टिसिटी ऑफ ब्लड व्हेसल्स. Elasticity of the blood vessels. More the elastic are blood vessels, less is the blood pressure. जर तुमच्या ब्लड व्हेसल्स खूप इलास्टिक नेचरच्या असतील तर तेवढं ब्लड प्रेशर तुमचं कमी असतं, म्हणजे ते मॅनेजेबल असतं. आणि जर का तुमच्या आर्टेरियल वॉलची इलास्टिसिटी जर लॉस्ट झालेली असेल, तुमच्या आर्टेरियल वॉल इलास्टिक नेचरच्याच नाहीयेत, आणि जर त्या इलास्टिक नेचरच्या नसतील तर आलेल्या ब्लडचं प्रेशर मॅनेज करण्यासाठी आर्टरी ताणल्या जात नाहीत आणि ब्लडचं प्रेशर काय होतं? ब्लडचं प्रेशर हे वाढतं. म्हणून ज्यावेळेला आर्टरीच्या वॉलची इलास्टिसिटी कमी होते त्यावेळेस ब्लडचं प्रेशर काय होतं? वाढतं. इनव्हर्स प्रपोर्शनल रिलेशनशिप आपल्याला पाहायला मिळतं. लेस द इलास्टिसिटी, more is the pressure. More is the elasticity, less is the pressure. मग ही इलास्टिसिटी का लॉस होते? ब्लड व्हेसलची जी इलास्टिसिटी आहे ती इलास्टिसिटी का कमी होते? इलास्टिसिटी कमी होण्याचं एक मुख्य कारण आहे अँड दॅट वन इज नोन ॲज आर्टेरियोस्क्लेरोसिस. त्याला काय म्हणतो आपण? त्या कारणाला आपण म्हणतो आर्टेरियोस्क्लेरोसिस. आर्टेरियोस्क्लेरोसिस. बघा, ब्लड प्रेशर वाढलं की डॉक्टर सांगतात मीठ कमी खा. काय सांगतात? मीठ कमी खायला सांगतात. कारण की हे जे सॉल्ट्स आहेत किंवा हे जे आयन्स आहेत तर त्या आर्टरीच्या वॉल मध्ये डिपॉझिट व्हायला लागतात, आणि आर्टरीची जी वॉल आहे तर ती आर्टरीची वॉल काय होते? ती जाड होते, सॉरी ती कडक होते. आणि जर ती कडक झाली तर आर्टरीची इलास्टिसिटी काय झाली? कमी झाली, आणि ब्लड प्रेशर काय झालं? वाढलं. सो आर्टेरियोस्क्लेरोसिस इट इज अ मेन कंडिशन विच इज रिस्पॉन्सिबल टू इन्क्रीजेस द ब्लड प्रेशर. याच्यामुळे ब्लड प्रेशर जे आहे तर ते ब्लड प्रेशर हे वाढणार आहे. त्याच्यानंतर पुढचं एक मुख्य कारण आहे जे तुमचं ब्लड प्रेशरवर परिणाम करणारं कारण असणार आहे, अँड दॅट वन इज द व्हॉल्यूम ऑफ ब्लड. व्हॉल्यूम ऑफ ब्लड. ब्लड व्हॉल्यूम. ब्लडचा व्हॉल्यूम. जर तुमचा ब्लडचा व्हॉल्यूम कमी असेल तर ब्लड प्रेशर कमी होतं, आणि ब्लड व्हॉल्यूम जर जास्त असेल तर ब्लडचं प्रेशर वाढतं. एखाद्या सिव्हिअर ऍक्सिडेंटल कंडिशन मध्ये, खूप मोठा ऍक्सिडेंट झाला एखाद्या पर्सनचा आणि त्या पर्सनचं खूप ब्लड लॉस झालं. ब्लड लॉस झालं म्हणजे काय? ब्लड व्हॉल्यूम कमी झाला, आणि ब्लड व्हॉल्यूम कमी झाला की ब्लडचं प्रेशर काय होणार आहे? कमी होणार आहे. कारण की तेवढ्या प्रमाणामध्ये ब्लड आर्टरीमध्ये यायला पाहिजे ते येतच नाहीये. का? कारण की त्याचा व्हॉल्यूमच कमी आहे, त्याची अमाऊंटच कमी झाली आहे. आणि ब्लड व्हॉल्यूम कमी झाला की ब्लडचं प्रेशर काय होतं? कमी होतं. आणि ब्लडचा व्हॉल्यूम वाढला, आपल्याला माहिती आहे 5 ते 6 लिटर ब्लड असतं, परंतु एखाद्या पर्सनच्या शरीरामध्ये आपण 8-9 लिटर ब्लड भरून ठेवलं, काय होईल? त्याचं ब्लड प्रेशर जे आहे ते ब्लड प्रेशर वाढेल, कारण की या ठिकाणी ब्लडचा जो व्हॉल्यूम आहे तो ब्लडचा व्हॉल्यूम त्या पर्सन मध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळतो. सो व्हॉल्यूम इज अनदर फॅक्टर विच अफेक्ट द ब्लड प्रेशर. देन द व्हेस्कोसिटी ऑफ ब्लड. ब्लडची व्हेस्कोसिटी. व्हेस्कोसिटी ऑफ ब्लड. व्हेस्कोसिटी म्हणजे आपण त्याला चिकटपणा म्हणतो. जेवढं ब्लड तुमचं जास्त व्हिस्कस नेचरचं असेल तेवढं जास्त प्रेशर डेव्हलप होईल,
आणि ब्लडची व्हिस्कोसिटी जेवढी कमी असेल तेवढं कमी प्रेशर त्या पर्सन मध्ये पाहायला मिळेल. मग ज्या पर्सनला अॅनिमिया झालेला असतो त्या अॅनेमिक पर्सन मध्ये आरबीसीची संख्या कमी झालेली असते आणि आपल्याला माहिती आहे आरबीसीज आर मेनली रिस्पॉन्सिबल फॉर व्हिस्कोसिटी ऑफ ब्लड. आणि मग अॅनेमिक पर्सन मध्ये आपल्याला ब्लड प्रेशर जे आहे तर ते ब्लड प्रेशर हे कमी झालेलं पाहायला मिळतं. म्हणून व्हिस्कोसिटी हे एक कारण आहे की जे तुमच्या ब्लड प्रेशरवर परिणाम करणार आहे. So the factors which affecting the blood group, the next factor is that peripheral resistance. What is this peripheral resistance? The person who takes more cholesterol rich diet. ज्या माणसाच्या जेवणामध्ये मुख्यतः तेलकट पदार्थ खूप जास्त असतात तर ते कोलेस्टेरॉल जे आहे that cholesterol get deposited into the lumen of the arteries. त्या आर्टरीच्या ल्युमेन मध्ये काय व्हायला लागेल त्या आर्टरीच्या ल्युमेन मध्ये डिपॉझिट व्हायला लागेल. सपोज हिअर इज द डिपॉझिशन ऑफ दॅट कोलेस्टेरॉल सो द ल्युमेन ऑफ आर्टरी डिक्रीजेस. आर्टरीचं जे ल्युमेन आहे ते ल्युमेन काय झालं ते ल्युमेन आकाराने झालं छोटं आणि आपल्याला माहिती आहे की कधीही ब्लड व्हेसलचं ल्युमेन जर छोटं झालं तर प्रेशर काय होतं प्रेशर इन्क्रीज होतं. As the size of this lumen decreases the blood pressure increases. But why this size decreases? Because inside the lumen there is a deposition of the other mass of cholesterol. It is called as other mass or it is also known as a plaque. त्याला other mass म्हणलं जातं किंवा त्याला plaque म्हणलं जातं. हे अधेर मास कशापासून तयार झालं इट इज मेड अप ऑफ मेनली कोलेस्टेरॉल. ते कोलेस्टेरॉल आहे जे की तुमच्या ब्लड व्हेसलच्या आत काय झालं ते डिपॉझिट झालं. सो द थिकनेस ऑफ द आर्टेरियल वॉल इन्क्रीजेस. आता आर्टरीच्या वॉलची जर आपण इथे थिकनेस बघितली तर ही थिकनेस काय झाली ही थिकनेस वाढलेली आहे अँड दिस कंडिशन इज नोन ॲज थिकनिंग ऑफ आर्टेरियल वॉल. याला काय म्हणतो आपण याला म्हणतो आपण थिकनिंग ऑफ आर्टेरियल वॉल अँड इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अथेरोस्क्लेरोसिस. एक कंडिशन आपण बघितली होती आर्टेरियोस्क्लेरोसिस. कशामध्ये बघितली होती इलास्टिसिटी ऑफ द आर्टेरियल वॉल मध्ये बघितली होती. इथे पेरिफेरल रेजिस्टन्स मध्ये आपण दुसरी एक कंडिशन बघतो अँड दॅट कंडिशन इज नोन ॲज अथेरोस्क्लेरोसिस. इट इज कॉल्ड अथेरोस्क्लेरोसिस. And in this atherosclerosis condition, the ather mass, that means the plaque, which is made up of cholesterol, it get deposited in the lumen of artery. So the wall thickness of artery increases and the condition is called as an atherosclerosis. याला आपण atherosclerosis म्हणतो. When there is an atherosclerosis condition, it increases रेजिस्टन्स फॉर द ब्लड फ्लो. हा ब्लडच्या फ्लोला काय करणार आहे हा ब्लडच्या फ्लो मध्ये एक रेजिस्टन्स जो आहे तर तो रेजिस्टन्स डेव्हलप करणार आहे म्हणजे अडथळा निर्माण करणार आहे. आपण जर इथे ह्या आर्टरीचा जर आपण एक लॉंगिट्युडिनल सेक्शन घेतला तर या ठिकाणी आपल्याला हे डिपॉझिट झालेलं आधेर मास पाहायला मिळतं. सो दिस वन इज अन कोलेस्टेरॉल मास, दिस वन इज अन प्लाक. या साइडने सुद्धा हे आधेर मास या ठिकाणी डेव्हलप झालं. आता बघा बरं ब्लडचा जो फ्लो आहे ह्या ब्लडच्या फ्लो मध्ये इथे ऑब्स्टॅकल जो आहे तर तो ऑब्स्टॅकल डेव्हलप झाला आणि जर का हा ऑब्स्टॅकल डेव्हलप होत असेल तर ब्लड प्रेशर काय होणार आहे ब्लड प्रेशर डेफिनेटली इन्क्रीज होणार आहे. जसं की लहान लेकरं हातामध्ये पाईप आल्याच्या नंतर त्या पाईपचं तोंड दाबतात. पाईपचं तोंड दाबलं की पाणी दूर उडतं. पाणी दूर का उडालं कारण की पाण्याचं प्रेशर वाढलं. पाण्याचं प्रेशर का वाढलं कारण की ल्युमेनचा आकार छोटा झाला. म्हणजे ल्युमेनचा आकार छोटा झाला की प्रेशर काय होतो प्रेशर वाढतं. जेवढं मोठं ल्युमेन असेल तेवढं नॉर्मल तुमचं ब्लड प्रेशर असणार आहे आणि ल्युमेन जेवढं जास्त छोटं होईल तेवढं ब्लड प्रेशर काय होणार आहे वाढणार आहे. काही लोकांमध्ये हा प्लाक न तयार होता सुद्धा ब्लड प्रेशर वाढतं. त्याचं कारण असतं एक हॉर्मोन अँड दॅट हॉर्मोन इज द व्हॅसोप्रेसिन. त्या हॉर्मोनचं नाव काय त्या हॉर्मोनचं नाव आहे व्हॅसोप्रेसिन. व्हॅसोप्रेसिन नावाचा हा हॉर्मोन आहे. व्हॅसोप्रेसिन इज ऑल्सो कॉल्ड ॲज अन ADH. याचंच दुसरं नाव आहे. याला ADH हॉर्मोन सुद्धा म्हणलं जातं. दॅट मीन्स अँटी डायुरेटिक हॉर्मोन. याला आपण अँटी डायुरेटिक हॉर्मोन सुद्धा म्हणतो आणि याच हॉर्मोनचं दुसरं नाव आहे व्हॅसोप्रेसिन. नाव कसं दिलंय बघा व्हॅसो म्हणजे व्हेसल्स आणि प्रिसिन म्हणजे प्रेस करणारा.
ज्यावेळेला या हॉर्मोनचा इफेक्ट तुमच्या ब्लड व्हेसल्सवर होतो त्यावेळेला ब्लड व्हेसल जे आहे तर ह्या ब्लड व्हेसलचं कॉन्ट्रॅक्शन होतं. ब्लड व्हेसलचं काय होणार आहे? ब्लड व्हेसलचं कॉन्ट्रॅक्शन होणार आहे. आणि जर ब्लड व्हेसल कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेली तर ब्लड व्हेसलचं ल्युमेन कसं होतं? छोटं होतं. ल्युमेन छोटं झालं की प्रेशर वाढतं का कमी होतं? प्रेशर वाढतं. म्हणून व्हॅसोप्रेसिन हॉर्मोन जो आहे तर हा हॉर्मोन सुद्धा ब्लड प्रेशर इन्क्रीज करण्यासाठी मदत करतो. आणि जास्त जर व्हॅसोप्रेसिनचं सिक्रिशन होत असेल तर ब्लड प्रेशर जे आहे तर ते ब्लड प्रेशर त्या पर्सन मध्ये इन्क्रीज होणार आहे. ओके, म्हणून ह्या कंडिशन्स आहेत की ज्याच्यामध्ये पेरिफेरल रेजिस्टन्स वाढतो आणि पेरिफेरल रेजिस्टन्स वाढला की ब्लड प्रेशर काय होणार आहे? ब्लड प्रेशर डेफिनेटली इन्क्रीज होणार आहे. त्याच्यानंतरची पुढचं महत्वाचं फॅक्टर आहे जे की तुमच्या ब्लड प्रेशरवर परिणाम करतं. दॅट इज द कार्डियक आउटपुट. कार्डियक आउटपुट. More the cardiac output, more is the pressure. Less is the cardiac output, less is the blood pressure. ते म्हणजे बॉडी बिल्ड. बॉडी बिल्ड. बॉडी बिल्ड मध्ये the blood pressure is always higher in the obese person than a lean person. ब्लड प्रेशर जे आहे तर ते ओबेज लोकांमध्ये जास्त असतं. ओबेज. ओबेज म्हणजे जाडजूड. जे खूप जाड लोक असतात ना त्या माणसांमध्ये ब्लड प्रेशर थोडंसं जास्त असतं ऍज कम्पेअर टू द लीन पर्सन. लीन म्हणजे कोण? कृश, वाळला. म्हणून तुमचं फिजिकल स्टेटस जे आहे ते सुद्धा खूप महत्वाची गोष्ट असणार आहे. फिजिकल अँड बिहेवियर. फिजिकल थिंग्स अँड युअर बिहेवियर ह्या सुद्धा गोष्टी खूप महत्वाच्या असतात ब्लड प्रेशर मध्ये. महत्वाचा पॉइंट आहे हा सुद्धा की एखादा माणूस आहे जो ऑलवेज टेन्शन मध्ये, वरी मध्ये, एन्झायटी मध्ये, कंटिन्युअस रागवलेल्या कंडिशन मध्ये जर राहत असेल तर त्या माणसामध्ये ब्लड प्रेशर जास्त असतं. त्याचं ब्लड प्रेशर वाढण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. एन्झायटी, वरीज, टेन्शन, मोर इमोशनल ब्लास्ट, ऑल दीज थिंग्स इन्क्रीजेस द ब्लड प्रेशर ऑफ दॅट पर्सन. आपण म्हणतो ना एखादा माणूस चिडल्याच्या नंतर, अरे जाऊ दे ना बाबा, तू कशाला तुझं ब्लड प्रेशर वाढवतो. किंवा आपण म्हणतो कधी कधी, अबे त्याला जास्त टेन्शन देऊ नको बरं का, ब्लड प्रेशरचा पेशंट ते मरायचं. आपण जनरली असं बोलतो बोलण्यामध्ये, पण हे बोली भाषेमधले शब्द आपल्यासाठी एक पॉइंट आहेत महत्वाचा की ज्या पर्सन मध्ये एन्झायटी असते जास्त, अतिउत्साहीपणा, तडतड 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 करणारा माणूस, कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीला जास्त तूल देणारा, जास्त महत्व देणारा आणि लगेच त्या गोष्टीमुळे तो बावरून जातो, अशा माणसांमध्ये लगेच त्याला टेन्शन येतं त्या गोष्टीचं, ब्लड प्रेशर जास्त वाढतं या लोकांमध्ये. आणि त्याच्या अपोजिट जर आपण एखादा व्यक्ती बघितला की जो कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घेत नाही, ही ऑलवेज रिलॅक्स, कूल अँड काम, असे लोक, आपण मराठीमध्ये एक म्हण त्यासाठी चांगली, निर्लज्जम सदा सुखम. निर्लज्जम सदा सुखम याचा अर्थ आहे की त्या पर्सनचं सायकोलॉजी जी आहे ना तर ती खूप चांगली आहे, तो कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घेत नाही आणि अशा माणसाला ब्लड प्रेशरचा कधीच त्रास होत नाही. म्हणजे मी असं म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही निर्लज्ज व्हा, मनावर घ्याव्या लागतात काही गोष्टी आपल्याला, परंतु काही लोकांमध्ये ही गोष्ट खूप महत्वाची असते की एन्झायटी, वरी, टेन्शन ह्या गोष्टींमुळे त्यांचं ब्लड प्रेशर जे आहे तर ते ब्लड प्रेशर शूट आउट होतं आणि मग त्यांना ब्लड प्रेशरच्या गोळ्या ज्या आहेत तर त्या गोळ्या सुरू कराव्या लागतात. म्हणून खूप जास्त टेन्शन घेणे धोकादायकच आहे. तुम्ही परत म्हणाल, सर म्हणून तर आम्ही 12वीचं टेन्शन घेत नाहीये की पुढच्या आयुष्यामध्ये आमचं हार्ट जे आहे, आमचं ब्लड प्रेशर जे आहे तर ते चांगलं राहिलं पाहिजे, आहे की नाही. त्याच्यानंतर तुमची डाएट सुद्धा खूप महत्वाचं फॅक्टर असणार आहे. ब्लड प्रेशर मध्ये तुमचं डाएट जे आहे हे डाएट सुद्धा खूप महत्वाचा रोल प्ले करतं. जनरली माणूस प्राणी जर सोडला तर दुसरा कुठलाच प्राणी तेल खात नाही. बघितलं का तुम्ही कुठल्या प्राण्याला तेल खाताना? तुमच्या घरी एखादं कुत्रं पाळून ठेवलंय तुम्ही, ते कुत्रं चाललंय तेलाच्या घाण्यावर, कशाला रे, बायकोने सांगितलंय किलोवर तेल घेऊन ये म्हणून? नाही, माणूस हाच प्राणी आहे जो तेल काढतो आणि तेल खातो. आणि हे जे तेल आहे त्याच्यामधलं जे कोलेस्ट्रॉल आहे ते कोलेस्ट्रॉल आपल्या ब्लड व्हेसल्स मध्ये काय व्हायला लागतं, ते डिपॉझिट व्हायला लागतं आणि ते डिपॉझिट झालं की मग त्याच्यामुळे आपल्याला ब्लड प्रेशरचा त्रास जो आहे तर तो त्रास भविष्यात होतो. जनरली आपण म्हणतो मी तेल खातो, पण आपण तेल खात नाही, आपण तेल पितो. तुम्ही जे घरी भजे तळता ना
ते तळलेले भजे घ्या आणि असा तो भजा धरायचा आणि असा त्याला पिळायचं धरून, पिळल्याच्या नंतर बघा त्याच्यामधून टपटप तेल गळतं खाली, आणि तेवढे 5-6 भजे आपण खाल्ले की आपण तेल पिल्यासारखंच आहे ऍक्च्युली ते. उन्हाळ्याचे दिवस आहेत, कुरड्या पापड्या रसासोबत तळू तळू खाणं सुरू आहे आपलं, किती तेल लागतं बघा आपल्याला, आणि आपण ते तेल किती खातो. जर तुमच्या डाएटमध्ये खूप जास्त तेल असेल तर प्रॉब्लेम जो आहे तर तो प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याचबरोबर खूप जास्त प्रमाणामध्ये मीठ खाणं. डाएट कशी असली पाहिजे आपली, बॅलेन्स्ड असली पाहिजे. खूप तेलकटही नको, खूप तिखटही नको, त्याच्यामध्ये खूप मीठही नको. या सगळ्या व्यवस्थित डाएट जर आपण फॉलो केला तर ब्लड प्रेशर पासून आपण डेफिनेटली वाचू शकतो. ब्लड प्रेशरचा त्रास जो आहे आपल्याला तो कमी होऊ शकतो. सो दीज आर द फॅक्टर्स विच अफेक्टिंग युअर ब्लड प्रेशर.